नवरात्र आदिशक्ती आदि मायेचो उत्सव। वेगवेगळ्या रूपात देवीक पुजपाचो भजपाचो भावार्थ। हे आधुनिक जगातूय जायती बायलां आपले स्वताचे कर्तृत्वान वेगवेगळी क्षेत्रां पादाक्रांत करीत आसात। अशीच एक यशस्वी व्यक्तिमत्व म्हळ्यार सौ देविया विश्वजीत राणे। घरंदाजपणा, शालीनता आनी आपले कामा प्रती झोकून दिवपाची वृत्ती हो दोतोर देविया राणे हांचो स्वभाव धर्म। देविया राणे ह्यो तितल्योच धार्मीक वृत्तीच्यो। नवरात्री निमतान तांणी माशेलांतले भगवती चिमुलकारणीचे देवळांत देवीची ओटी भरली। उपरांत देवळांत 3000 पोंट्यो पेटोवन जाल्ले दिपोत्सवातूय वांटेकार जाल्यो। असो निधी असो काहीच प्रॉब्लेम नाही। ती वेणी दूर आता साडी घ्या ती आणि साडी बरोबर तांदूळ घ्या। हय हय नमो देवी महादेवी शिवाय सततं नमो भगवती यथा प्राणायामने शिवे सर्वार्थ साधिके शरणे आदि सर्वदेश मात्र रूपेण संस्थिता नमस्ते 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 नमो नमः नमस्ते पुला सर्वेभ्यो देवेभ्यो नमः भगवती महामाया शरणे कोटी समर्पणेन भगवती महामाया देवता प्रियतां जोडे देवता प्रियतां एकोणकान व्यक्त होतात नभूम देवी शोभगवैस्य भगवती महामाया चरणेषु देव्या विश्वजी राणीदासस्य भगवती महामाया चरणेषु प्रतिदिनं यथाशक्ती वस्त्रसमर्पणेन सोडायचे। देवता प्रियतां तस्मात् अय्यम्बे जगन्निमते तुझ्या चरणाकडे शक्ती बुद्धी प्रेरणा देवणे प्रार्थना विनंती करीत येतात। आज देव्या चरण निजी शक्ती बुद्धी प्रेरणा देवणे प्रार्थना विनंती पाहून उत्तम प्रकारचे यश सुख जे असं ते पदराकपणे प्राप्त करणे राखण रखवाले ते आयुष्य आरोग्यपणे प्राप्त करणे सद्बुद्धी सत्वासना प्राप्त करणे धनधान्यादी समृद्धी जी असं ते कुटुंबात बरे प्राप्त करणे सुवर्णां हेममालिं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदोमाव जातवेदोमार्धं पुष्पं पुष्टं मिङ्गलां पद्ममालिं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदोमाव तामाव जातवेदो लक्ष्मी मनमगन् तस्यां हिरण्यं प्रभुतं गौदशोष्भान् देयं पूजानः गौदशोष्भान् देयं सूक्तं पंचदश श्रीकामात् प्रचण्डवेद परयुक्त लक्ष्मी सूक्तं पद्मानं पद्माक्षि पद्मानि
पद्मभद्रे पद्मप्रिये पद्मदक्षे विश्वप्रिय विश्वस्वादिप्रियोधनम हृदम धनमिदम धनमस्मे कोयने माधवी महालक्ष्मी ज्योतिमय विष्णुमती च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् तन्नो लक्ष्मी पदम श्रीवर्चस्व महेशम आरोग्यमविदाशममानमयते धनं धान्यं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः अमृताभिषेकस्तु सर्वेभ्यः देवेभ्यः नमः अखंड दीप वासुदेव जगन्नाथ दाशनदेव गणाधिक सदाशिव शांति कांति मात्रा कांति मात्रा राजान औषधानि तादृश वैभाषे सरितसागर सरितसागर एतेष सर्वकामार्थदे सर्वकामार्थदे शुभं करोति कल्याणं आरोग्यं धनसम्पदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपकाय नमोस्तुते दिव्यादिव्यादिकारकानि कुण्डलिकाय मोतिहा दिव्यादि नमस्कार एके लक्ष्मी मैस्देवाजी नमोजी भारतदासाजी यदाचिते तपसाची वादिवादी मध्यान्ह दिवादाता ऋषिपाशी देवीपाशी उज्जैन करना विष्णुपाशी माता नमस्कार Hadi.